पालकमंत्री दीपक केसरकर आपल्यासोबत आहे सर मेघवा समाजाचं आपण आज जे आहे ते दुःख ऐकलं आहे तर येत्या काळात अशा समाजाला मुंबईमध्ये दे भेट देऊन दक्षिण मुंबई असू द्या किंवा वेगवेगळ्या कॉन्स्टिट्युन्समध्ये आपला प्लॅन आहे जनसंपर्क करायचा एक गोष्ट अशी आहे की यांच्यासाठी स्कीम अवेलेबल आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या त्याच्या खाली त्यांच्या हक्काची मालकीची घरं होऊ शकतात ह्याच्यासाठी आम्ही केंद्र शासनाकडे जागा सुद्धा मागितलेली होती परंतु यांचं म्हणणं असं आहे की आमच्या सध्या अस्तित्वातल्या जिथे चाळी आहेत त्याचं रिडेव्हलपमेंट केलं जातं त्याच्याऐवजी आम्हाला तिथं डेव्हलप करून मिळावा हे पॉलिसी मॅटर आहे मी मुख्यमंत्री या संदर्भात बोलेन परंतु त्यांना एक मोठा मेळावा हा सर्वच सफाई कामगारांचा घ्यायचा होता आणि सफाई कामगारांसाठी त्यांना एक पॉलिसी डिसिजन घ्यायचं आहे माझी खात्री आहे की मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन आणि जर आचारसंहितेपूर्वी शक्य असेल तर असा मेळावा लावण्याची मी व्यवस्था करेन दक्षिण मुंबईसाठी शिवसेनेला जागा मिळावी अशी आपले प्रयत्न असेल शुभेच्छा असेल निश्चितपणे मिलिंद देवराजी असतील त्यांचे वडील असतील त्यांनी खूप काही दक्षिण मुंबईसाठी केलेलं आहे आज शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर एकनाथ शिंदेसाहेबांचा सा भक्कम पाठिंबा त्यांना आहे आणि विशेषतः त्यांच्यासारखा नेता शिवसेनेत आल्यानंतर शिवसेनेतील आमचे शाखा प्रमुख असतील विभाग प्रमुख असतील यांना नवीन बळ प्राप्त झालेलं आहे त्यामुळे भागा की उम्मीदवार मिला निश्चित प्रयत्न करू अर्थात जो का युति मध्य निर्णय हो तो निर्णय सही राज्यसभा एमपी मिलिंद देवरा भी हम हमारे साथ हैं दक्षिण मुंबई की सीट काफी महत्वपूर्ण मानी जाती है उसके लिए आप उम्मीदवार मांग रहे हैं कहीं ना कहीं राज्यसभा एमपी मिले इसलिए आपको डिस्काउंट किया जा रहा है ऐसा कहा जा रहा है लोग हैगा लगे दो नाइनटीन एटी पास नाइनटीन एटी से मेरे स्वर्गीय पिताजी मुरली भाई हमारा काम हमेशा हम इस क्षेत्र में इस क्षेत्र के जनता के लिए काम करते आ रहे हैं और पार्टी और महायुति जो भी निर्णय लेगी सीट शेयरिंग के लिए हम पूरी तरह से उसका पालन करेंगे और मैं पूरी तरह से तैयार हूं हमारे समर्थकों के साथ हम चुनाव लड़ना लड़ने को तैयार हैं अल्टीमेटली हमारा एक ही उद्देश्य है कि हमें नरेंद्र मोदी जी को भारी बहुमत से जिताना है हर सीट इम्पॉर्टेंट है खास करके मुंबई की हर सीट इंपॉर्टेंट है और उसमें यदि मेरा योगदान रहेगा एक कैंडिडेट होने के नाते मैं पूरी तरह से उस योगदान को पूरा करने को तैयार ये कह रहे हैं कि राज्यसभा मिलने के बाद लोकसभा के लिए आप पात्र नहीं है उनको क्या कहना नहीं ऐसे कोई बात नहीं है ऐसे बहुत से लोग जो राज्यसभा में है चुनाव लड़ सकते हैं लड़ रहे हैं लड़े आने वाले दिनों में उनका नाम भी घोषित किया जाएगा जो भी काम शिंदे साहब महायुति के नेता मुझे देंगे मैं उस काम को पूरा करने के लिए पूरी जोर लगाऊंगा जैसे मैंने कहा हमारा उद्देश्य है कि नरेंद्र मोदी जी को हर सीट पे हमें जिताएं धन्यवाद धन्यवाद ये थे मिलिन देवरा जो आप कह सकते हैं कि मुंबई में कैंपेनिंग शुरू कर चुके हैं साउथ मुंबई कॉन्स्टिटुंसी के लिए वो कैंडिडेटचर मांग रहे हैं अब देखना ही होगा कि आने वाले समय में ये सीट किसको मिलती है कैमरा पर्सन साई प्रसाद पाटिल के साथ मुस्तफा शेख आज तक